बसंती इन कुत्तों के सामने मत नाचना। बसंती तू नाच तू नाच तू नाच। वेलकम टू दिस न्यू ब्लॉग गाईस. आज आपण आलेलो आहे फ्लाइंग पांडा. फ्लाइंग पांडा एक असं आहे की जिथं ट्रॅम्पोलिन पार्क आहे आणि जिथं तुम्हाला खूप साऱ्या अशा ॲक्टिव्हिटीज जे तुम्हाला आता आपण मध्ये जाऊन एन्जॉय करणार आहे सगळ्या. तुम्ही इंट्रो तर बघितला असेल, थंबनेलवरनं पण कळलं असेल. तर आता इन डिटेल म्हणजे प्रत्येक गोष्ट कशी एन्जॉय करायला भेटते, रिस्क काय म्हणजे कशी काळजी घ्यायला लागते आणि त्याची प्राइस डिटेल इन डिटेलमध्ये आपण व्हिडिओ बघणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण मध्ये जातोय आणि माझ्यासोबत आज माझा मित्र सुद्धा आलेला आहे, शुभम जगदाळे. आम्ही सोबत डिप्लोमाला होतो. सो आता आम्ही एन्जॉय करणार आहे. लेट्स गो. आता आलेल्या अगोदरच इथं सॉक्स घालायला देतात आणि सॉक्स घातल्यानंतर आपण एंट्री करतो. पहिला जो सेक्शन आहे ट्रॅम्पोलिनचा तो सेक्शन पूर्ण आपण एन्जॉय करतो. इथं सगळ्यात पहिल्यांदा रूल्स सांगितले जातात, स्टार्टिंग पॉईंट कुठं आहे आणि सगळे ते जे ट्रेनर असतात ते आपल्याला योग्यरित्या मार्गदर्शन करतात. 1-2 स्टंट ते करून दाखवतात, नंतर आपल्याला करायला लावतात. सो लेट्स स्टार्ट. हे आहे ट्रेनर. ओके डन ॲक्टिव्हिटी तुमची. बेटे वहाँ मौज कर दी. This is a trainer. hrishikeshkakadevlogs. So here it is.
दमले पण काय करणार, व्हिडिओ शूट करायचा आहे. मेरा हाई हो गया. months later. या फ्लाइंग पांडाच्या बाहेर रॉकेट इजेक्टर सुद्धा आलेला आहे, ते आपण एन्जॉय करून दाखवणार आहे. त्याचा एक्सपिरियन्स कसा आहे, चला. सो मॅडम आहेत, सो मॅडम पूर्ण आपल्याला सेटअप करणार. पहिल्यांदा हे लावायचं ना, पहिल्यांदा जॅकेट घालायचं लागणार आहे. सो तुम्ही लेट्स एन्जॉय करा. ओके, सो एक असा सीन झाला आता की मला एक डायलॉग आठवतोय, तो शोले मधला. ओके, तो डायलॉग असा आहे, अभी मजा आएगा ना भिड़ो. बसंती इन कुत्तों के सामने मत नाचना,
बसंती तू नाच तू नाच तू नाच अरे नाच बसंतीला नाचवा नाचवा बसंत मार साले का खोपड़ी तोड़ गाईज खूप एन्जॉयिंग आहे. सो एन्जॉय केलंच पाहिजे तुम्ही. लाईफ जिंदगी ना मिले दोबारा. काय 3, 2 and here it is. सो गाईज फायनली जी डॅशिंग कार आहे बघू शकता हे रायडर्स आणि मी पहिल्यांदा तुम्हाला दाखवणार आहे कसा एन्जॉय. सो कंटिन्यू करा. स्टार्ट. सो राईड अशा रीतीने चालू झालेले आहे आणि राईड स्टार्ट. मुन्नाबाई मधला फील आहे मला माहिती का. ये दोस्ती इसको दिखा इसको दिखा. की फैंसी आकाश. जेव्हा तुम्ही फ्लाइंग पांडामध्ये येतात त्यावेळेस इथं पूर्ण एन्जॉय करून झाल्यानंतर तुम्हाला वरती इथं कॅफे फ्लाइंग पांडाच आहे. सो इथं तुम्हाला सर्व खाण्याच्या गोष्टी मिळतात, जे काही पिझ्झा मॅगी सर्व काही. सो आम्ही तो वरती आलेलो आहे आता आणि इथं खाणार आहे कारण भूक लागलेली खूप. ओके, बघू शकताय पिझ्झा कॉफी आणि मॅगी आलेली होती आणि आता मी खाणार होतो. आणि खाऊन झालं की आम्हाला जे बाहेर आईस्क्रीम वगैरे आहे ते जाऊन आम्ही बाहेर एन्जॉय करणार आहोत. सो लेट्स ट्राय द कॉफी. बेस्ट आहे. सो गाईज फ्लाइंग पांडाच्या बाहेर आल्यानंतर फ्रोझन पांडा या आईस्क्रीमचं एक शॉप आहे. तुम्हाला सगळं मध्ये एन्जॉय केल्यानंतर कंटाळा येतो. मध्ये खायला पण भेटतं. बाहेर आईस्क्रीम्स वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, ते नक्की जाता जाता एन्जॉय करा. उन्हाळा आहे सो आईस्क्रीम खाल्लंच पाहिजे. आता मी खाणार आईस्क्रीम. ओके,
तर मित्रांनो, हा फ्लाइंग पांडाचा जो काही व्लॉग होता तो तुम्हाला सगळ्यांना दाखवला. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट सेक्शन मध्ये सांगा. याच्या पूर्ण डिटेल्स डिस्क्रिप्शन मध्ये आहेत, प्राइस वगैरे सगळं काही. तर हा मित्र झाला माझ्या शूट. कसं वाटलं तुला? एक नंबर. भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. HKV ब्लॉग. HKV ब्लॉग.